रांगणा तहसीलची ग्रामदेवता श्रीदेवी भावईचा वर्धापन दिन 12 मार्च ते 15 मार्च या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे। रांगणा तहसीलची ग्रामदेवता श्री भावई देवीचा वर्धापन दिन दिनांक 12 मार्च ते 15 मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे। या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्यामध्ये आरती, भजनं, दशावतार, कीर्तन, हळदी कुंकू, हरिभक्त पारायण या कार्यक्रमांचा समावेश आहे। तेव्हा जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आलं आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही कुडाळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।